महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांची यादी आज दिनांक 22 मे रोजी जाहीर करण्यात आली। या बदल्यांमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची बदली करण्यात आली असून त्यांची नियुक्ती ठाणे शहराचे पोलीस उपायुक्त म्हणून करण्यात आली असून कोल्हापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून नांदेडचे नागरी संरक्षण हक्क पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता हे रुजू होणार आहेत। कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक म्हणून मे 2023 मध्ये महेंद्र पंडित रुजू झाले होते। दरम्यान आज त्यांची ठाणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे। गेल्या 2 वर्षात पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी चांगली कामगिरी बजावली होती। कोल्हापुरातील अवैध व्यवसायावर कारवाई करत आपली वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली होती। त्याचबरोबर अनेक गुन्ह्यांची उकल करून त्यांनी आपली वेगळी चुणूक दाखवली होती। गेल्या 2 वर्षात जिल्ह्यात पार पडलेल्या निवडणुका, मोर्चे, आंदोलनं त्यांनी योग्य पद्धतीने हाताळत कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखली होती। कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी एस न्यूज।